नमस्कार उपराजनाके आजचे आमगेल सुपर स्पेशल रेसिपी बगला भात फुल रेसिपी पळोवच्याक एंड ते पळयांची इष्ट जाल्यार लाईक करांची। आवत पंचमाला अंगडी वत्तस गणेश शेमिगे हाडूक आजचे आमगेल स्पेशल रेसिपी बगला भात। सो वच्चा आम्ही गणेश शेमिगे एक अर्ध किलो घेऊया। माझी गणेश शेमिगे ना बगला भात म्हण करता। आता फर्स्ट शेवई काढू उन्नत कामी तरी ते मीठ तेल घालून शिजन काढता। मीठ घालता उदकांत उदक खतखतायता। ड्रेन करून काढले ते कोण शाळ उदकांत हें करता। शेवई बसयता शेवई कितलं असं तिथले क्वांटिटी दही घालता ना। होय
हांव तूं सासम चण्या दाळी दोनी आनी काजू बी तर निमित्तांग पण्णा घाल्ल्या साखर बेव करबेवा बारीक लायता आता द्यायची डाळिंब घालता हांव मीठ घालनी हाका शेवय शिजयता मीठ घाला म्हणून मीठ घालनी मागीर पळोवन मीठ घालता हाका रुची येदी साखर घालता कोथंबरी पाणी घालता तमिळ स्टाईल बगला भात रेडी झाला. गणेश शेमिगे आशिल्ल्यानं हे तांदळाची नाही तुम्ही उपासा दिसारवे कोर येतं कशी झाला म्हणून कमेंट करून सांगू नो. लाईक आणि सबस्क्राईब करूक विसरू नकांची आणि आमगेल चॅनलाक सपोर्ट करच्या का या व्हिडिओ पूर्ण जणाक शेअर करांची.